नमस्कार. मी प्रणय राऊत, सावंतवाडी मळेवाड. माझी एक मालवणी कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे मिरग. कवितेचं शीर्षक जरी मिरग असलं तरी ही कविता तुमच्या आणि माझ्या आईवर आहे. मिरग. भरले शनी भरली लाकडा भरून झाला गवात. भरले शनी भरली लाकडा भरून झाला गवात. कमरेक नाय घोपांतरी आये कशी गप्रवात. कमरेक नाय घोपांतरी आये कशी गप्रवात. सुकवाना घातली खळ्यार आसान नसान लक्ष त्याच्यार. सुकवाना घातली खळ्यार आसान नसान लक्ष त्याच्यार. पुरो पावसाळो भागतलो असो करून ठैलेन संसार. पुरो पावसाळो भागतलो असो करून ठैलेन संसार. भरले शनी भरली लाकडा भरून झाला गवात. भरले शनी भरली लाकडा भरून झाला गवात. कमरेक नाय घोपांतरी आये कशी गप्रवात. कमरेक नाय घोपांतरी आये कशी गप्रवात. पाऊस इलो आंध्रान सुटलो वारो थंडगार. पाऊस इलो आंध्रान सुटलो वारो थंडगार. नांगर घेऊन कपाळार बाबान गाठलो सुतार. नांगर घेऊन कपाळार बाबान गाठलो सुतार. भरले शनी भरली लाकडा भरून झाला गवात. भरले शनी भरली लाकडा भरून झाला गवात. कमरेक नाय घोपांतरी आये कशी गप्रवात. कमरेक नाय घोपांतरी आये कशी गप्रवात. कोंबो मुरडलेन मिरगाचो घावने काढलेन सुपात. कोंबो मुरडलेन मिरगाचो घावने काढलेन सुपात. पैसे नसले कनवटीक तरी आये माझी सुखात. पैसे नसले कनवटीक तरी आये माझी सुखात. भरले शनी भरली लाकडा भरून झाला गवात. भरले शनी भरली लाकडा भरून झाला गवात. कमरेक नाय घोपांतरी आये कशी गप्रवात. कमरेक नाय घोपांतरी आये कशी गप्रवात. धन्यवाद.